आपल्या नशेची हौस पूर्ण करण्यासाठी एका युवकाने तब्बल 12 दुचाकींची चोरी केली आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आली आहे. शहर आणि ग्रामीण हद्दीतून मास्टर कीचा वापर करून या युवकाने ही चोरी केली आहे. या सराईत गुन्हेगारास बेगमपुरा पोलिसांनी अटक केली आहे. आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा MIDC वाळू सातारा वेदनगर MIDC सिडको खुलताबाद आणि फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे. अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत. तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तू कबुली देत आहे. तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघडू. आता त्याच्याकडनं विविध कंपन्यांच्या जवळपास 12 दुचाकी जप्त करण्यात आल्या. या संदर्भात पोलीस अधिक तपास करीत आहेत. त्यांनी सातारा वेदनगरच्या हद्दीतून रेल्वे स्टेशनच्या हद्दीतून खुलताबाद फुलंब्री इथूनही त्यांनी गाड्या चोरलेल्या आहेत. मार्केट मधून मोस्टली तो गाड्या चोरी करतो. जास्तीत जास्त गाड्या शाईनच दिसत आहेत त्याच्या. आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा MIDC वाळू सातारा वेदनगर MIDC सिडको खुलताबाद आणि फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे. अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत. तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तू कबुली देत आहे. तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघडू. थँक्यू. तेव्हा आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. योग्य आखणी करून त्यांना प्रत्येक जे कोणी बाहेरून येणारे आहेत लोक असे व्यापारी विक्रेते त्यांची पूर्ण माहिती आम्ही गोळा करणार आहोत. आणि ट्रॅफिकला अडथळा होणार नाही आणि सामान्य जीवन सुरळीत चालू राहील यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न मदत घेणार आहोत. की जेणेकरून एक ते गाडीवाले फेरीवाले असतात ते रस्त्यावर येऊ नये तर ते दोरी लावून दोऱ्यांची आखणी आम्ही करणार आहोत. व्यापारी लोकांनी महापालिकेकडे चावे ठेवले होते. पोलीस स्टेशनला चावे आणून ठेवले दुकाने. आम्हाला दुकान उघडायचेच नाही म्हणे. असं पण झालेलं आहे आंदोलन. MIDC वाळूज सिडको MIDC तसेच बेगमपुरा वेदांतनगर सातारा फुलंब्री आणि इतर